आता आपण कुठे आलो माहिती आहे का? आपण इकडे बदलापूर वेस्टला आपण फिरतोय ना, तर बदलापूर वेस्टला इकडे बारबी डॅम आहे, बारबी धरण त्याला म्हणतात, आणि आपण तिकडे आलेलो आहे, बरोबर ना? हो. पहिला येतो ना कशा, हा नंतर बरोबर होतो. आता उलटी फिरव, खाली पीठ लाव, चिकटते ना. आता लाट कुठे आहे बघ, ही कडेला जाड आहे ना, कडेला लाटणं फिरव, मध्ये नको फिरव. हो इथे जाड आहे. पहिल्या प्रोडक्टची वेगळी मजा असते ना. अविनाश खाणार आहे पहिला प्रोडक्ट. आहे ना? तुला हवं तर पाठ फिरवायचं. मस्त लाट, मस्त आलं, गोल आलं, गोल आली. बस. अरे वा, काढ. बरोबर आले एकदम. अशी नाही मग ती ताणते. इकडे ट्रेनिंग चालू आहे चपातीची, पण आला तिला आला. मोदक बनवलेले एवढे मस्त आपल्या पूजे दिवशी. चला आता चपात्या मिळणार आहे तुम्हाला. काढ. एका हाताने अशी अशी कर आणि प्लेट मध्ये ठेव. अरे वा वा वा, एक फोटो काढा. मस्त. कैसा लग रहा है? अजीज खाऊ काय? कसं वाटतं बायकोनी बनवलेली चपाती? नाव ठेवू? फ्रेम करून ठेवूया. नाव ठेवूया इकडे पूजा. थांब रे, भाजायची बाकी आहे. कडक होईल. ते चपाती काय करतो तू बाबू? मी सगळे कपडे वगैरे आवरते. पसारा झालाय ना बेडरूम मध्ये. आई तुम्ही इकडे काय करताय? मी आता हे सगळं साफ करून चपात्या घेते. अशी खेचते ना. बघा आता तुम्ही. आमची सोय झाली बाबा. कोण वाचताय कोण? मी वाचते. मग या भाजायला घ्या, नाही तर चिकटते. मग बरं आहे आता डब्याला इथूनच घेऊन जा. ऑफिस मध्ये सगळ्यांना चपात्या झाल्या. बाबूचा पांडा कुठे आहे? माझा पांडा मला एकटा सोडून हॉलमध्ये बसलाय. आणू त्याला इकडे आणू. हा. ह्या पांड्याचं नाव काय? या पांड्याचं नाव काय आहे? नाव नाही ठेवलं अजून, नामकरण नाही केलंय. बघा कसं नामकरण विधी वाटतंय. बाकी आहे. आमच्या काजलला कधीपासून पांडा हवा होता. बघा क्यूट पांडा बघा. ह्याला बघू दिलूची आठवण येते आमच्या. रात्रीची झोपते कशी हे घेऊन? अशी घेऊन झोपते. कमेंट मध्ये सांगा की कोणाकोणाला असे सॉफ्ट टॉय घेऊन झोपायची सवय, किंवा कोणाकोणाला सॉफ्ट टॉय खूप आवडतात. ही त्याच्यातली एक आहे. हिला खूप आवडतं सॉफ्ट टॉयज. हत्ती पाहिजे घ्यायचा. हत्ती. मग नंतर रॅबिट घ्यायचा. हा मग नंतर डॉग घ्यायचा. म्हणजे सॉफ्ट टॉय मध्ये. अच्छा. टेडीबेअर तर आहे आपल्याकडे. मग थोड्या दिवसांनी झू बनवूया. झू घरी सॉफ्ट परसा रूम झू. सर्व प्रकारचे प्राणी. नवीन स्टुडंटला का डाऊट पडतंय का? नाही लाटते. बरोबर आहे. गरम झालं तवा. आता बाबू तू काय केला? सगळ्यांना ग्लुकोंडी देते. सगळे दमले. बाबू आई बाबू दबला आमचा. तुम्ही तर हे बोलता काय? ही आधी काय बोलायची? काय नाही की काजल काहीतरी बोलायची एक आणि आपण हसायचो. काजला असं बोलतो आता. नाही आता नाही बोलत. आता लक्ष दिलं पण आईने मला. हा, मी तो ते विसरलेले. आता तो लक्ष करून दिला. आता तो बोलेल. काजला काय नको देऊया सगळ्यांना ग्लुकोंडी. कारण तो मैदा प्रॉपरली अपने आप ही गोल हो जाता है. हा लो त्याला ठेवतो पांढरा डाग. हा तुझ्या तर ते ग्लास जरा हे आहे ना म्हणून हे असं फिरून तिने असं बोलते करून वाईट असं हे करावं. ठेव. हा नाही ते ग्लास असा होतो ना. हा आई चला ह्यांना पण दे. येस. आपण तुम्ही सर्व लेडीज आता 2 एक्झाम्पल इकडे आहेत बघा. कसं कामात तुम्ही बिझी असता आणि स्वतःच्या हेल्थला पण अवॉइड करता. तर मध्ये ना असं तुम्ही असं जरा खाल्ला पिल्ला पाहिजे. बरोबर ना. थोडंसं ब्रेक घेऊन काय कमी नाही होत.
आणि दुसऱ्याला भूक लागली जरा थांबू शकतात. मेन माणसं जर आजारी पडली घरचे मेन माणसं की मग वाट लागते पूर्ण है ना. पैसा तर पैसा, टाइम टू टाइम सर्वच जातं आपलं. नाही, साखर पण नाही त्याच्यात. साखर नाही. मम्मीला रसना वाटला ना, मला पण तोच वाटला पहिले. ऑरेंज फ्लेवर आहे ना म्हणून ऑरेंज कलर झाला तो. त्यामुळे तो लेमन कलर बसला, मी लेमन कलर घेतो. बाबू आपल्या तिघांना इलेक्ट्रॉल. अच्छा, आम्ही स्पेशल इलेक्ट्रॉल वाले का, ते ग्लुकॉन डी वाले. नाही, ग्लुकॉन-डी संपली. ग्लुकॉन-डी संपली म्हणून आता electron. आमचा बाबू दमला. नाही, मी नाही जमला. आता बाबू काय खाणार चिजी नाही. बघा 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 आपण बघतो काय आणि काय करते बघा तुला बोलते. चिचीची आठवण येते. इकडे काय बनवलेलं आहे. इलेक्ट्रॉल. चला हे माझं घेत आईला दे. इलेक्ट्रॉलचं पाणी. मम्मी हे घे. हो पिया पिया पहिलं पिया. आया मुखी दे, का मुक्की दे, आया मुखी दे. मुक्का दे, मुक्का मुक्की नको. बुक्का. म्हणजे इकडे ठेव. अच्छा आपल्या दोघांचं. आईला मुक्का, आईला नो बुक्का, आईला मुक्का. व्हॉट इज मुक्का मालूम तेरे को. मुक्का मतलब किसी. हा पिया. चला तू पण पिया, ये बाहेर हे आता बसून आपल्या हे दोघांचं. अच्छा आहे रे आपलं, मिठा आहे. मीठ आहे? दोघा मिठा नाही का? मेरे को नहीं पता था कि वो मीठा नहीं है अरे करके. ते ग्लुकॉन डी एवढं नसतं काय. हे सॉलिड आहे. हे आमचं हे वाला हे बघा वेगळा, इकडे वेगळा बनवला आमच्यासाठी. इलेक्ट्रॉल. ते ग्लुकॉन-डी संपलं ना, इलेक्ट्रॉलचं पाकिट सापडलं. हे काजल डाग पडला, उसने गिराया है. गिराया उस पे. कुठे घेऊन बसली. इधर पूरा जीव. ती पहिल्यापासून मला बोलायची पांडा हवाय पांडा. कधीपासून जायची पांडा पांडा करायची. फोन वाजला. उल्हास गॅरेज. सबस्क्राइबर. इतना प्यार, एक दो दो खाया परत आहे इकडे. दोघं हात धुतात गप्पा मारताय. इतना प्यार, उधर प्यार. पाणी मी काय म्हणते त्यांना, काय? फूड पहिलं खाल्लं पाहिजे. हो, आजारी बरोबर आहे. पडल्यावर खातो ना हो, आपण. बरोबर. त्यांना सांगायचं. ते त्यांना बोलते. मेन माताशी हात मध्ये. ये मम्मी को बोला. मी म्हातारी काय. मातोश्री. नाही हो, आमचे जावई असे. आजार आला. इकडे इकडे. हे बघा, हे बघा काय करते, हे बघा काय घेऊन आली. काय आहे काकडी. केवी कमी पडली वाटतं तिला, काकडी खाते. हे तुला हवेच ना. साडू साडू आण. हा. आता इकडे हा. जो पण जिंकणार त्याला आई 200 रुपये देणार आहे. बारी बारी. मी काय वाटे भरली का? अच्छा, गेम देखोगे, फायदा मम्मी नाही माहिती आहे का? करणार ना, बोल बोल. डन. काय डन बोल. 200 रुपया. 200 रुपया लगा है. जो भी जीतेगा उसको. हा. पब्लिक कोणी कोणावरती अरे लावतं. उधर देख ना तू. 1 2 3 गो. स्टार्ट हो गया. स्टार्ट भी हो अच्छा हो गया क्या. 200 रुपयाची पैज आहे. हात सांभाळा दोघही. सेम सेम. त्याला हल्ला तर मला पण द्यायला. मैं कितना ही. क्या बात है. बाबू कर. अरे ऐसा मत करो, कमजोर गिरेगा. अरे कोई तो करो, बाजी मारो. एवढं लावतोय असं ना की आम्ही थांबून ठेवलं. दोघं एनर्जी लावतो इकडे. ते होत नाही, इक्वल एनर्जी. बसतो चपाती त्यावर. आपल्याला होतंय का? ग्लुकॉन-डी प्यायलात ना आता दोघेही. आणि जर का माझा हा टेबल तुटला तर 4000 रुपये. भारी पडेल. हाँ तो टेबल एक्चुअली है बहुत हैवी. त्याला पण हात आलात, माझा पण हात. दोन जावाई सेम आहे तुमचे. हो ना. लाल झाला बघा. लगेच काय हा, काय? निशाणी आहे. त्याला त्याला लागलं. निशाणी आली, सिग्नेचर आली ना. असं काय असं नाही की नाही. आम्ही प्रेशर लावत होतो इकडे बघा. असं काय नाही तसं. आणि इकडे मासा आहे. हा चिकन आणि हा मासा आहे. बघूया आता. बघा आम्ही दोघं ड्रॉ झाली. आमचं कोण जिंकलं ना आणि आम्ही काजलला जिंकल. हे मासे आहे, मासे आणि हा चिकन आहे, चिकन. हा मासा आणि हा चिकन. मासा आहे आणि हा चिकन आहे. तर चिकन स्ट्रॉंग आहे की मासा स्ट्रॉंग आहे? बघा. रेडी 3 थोडं पार्टी आहे.
ए हा हात असा नाही ठेवायचा. जिंकणाऱ्यांना 2-2 चपात्या एक्स्ट्रा. हे बघ आई शपथ असं पण नाही होत पण हा हात पण नाही आणि ठेवू शकत. पेरेंट्स पकडत नाही असं. हा कम्फर्टेबल. पेरेंट्स कोणीच ह्याला पकडायचं नाही. सीधा नाही, असं असं असं. कोणीच ह्याला पकडायचं नाही. फक्त एक हात वरती हे असणार बघ, आहे, आता दुसरा हा हात खाली. माझा हात, तू मला इथे पाडवशील, तू मी एक- तुला इथे पाडव. हा तेवढा माहिती असतं. तेवढा नाही, माहिती. तिला विचारलं ना तिने मला. हे तुम्ही एक काम करा ना, तुम्ही बसा ना दोघी असं याच्यावर- बरोबर आहे. याच्यावर- खाली बसून घ्या असं दोघं बसून Ready? असं नाही ना, असं नाही ना. 3 तू ते मध्ये आण ना यार. बार. अशी आणि अरे इथं कुठे गेली? भयावं लागतं. 1, 2, 3. अबे ये चिकन ने मार दिया एक झटके में ये विक्रोनी का पानी लगा विक्रोनी नाही स्ट्रॉंग आहे ती. हाँ स्ट्रॉन्ग है वो, उसका हड्डी कितना मजबूत है. घे आता. अरे वो मारती है ना तो बहुत लगता है. हाँ, बापरे मजा आली. मासा काय तो मासा निघाला तू आता मार्गशीर्ष चालू आहे म्हणून. आता नाही. तुम्ही दोघं. नाही माझा हात दुखायला लागलाय. ये. नको नको. नाही ये तुला किती पाडायला जायला लागतं. तू जानबूझ के हार मत उससे. नहीं, हारने का नहीं हुआ, मैं भी हाराएगा उसको. तो बायसेपला हात लाव इकडे. चांगला पाऊम झाला आमचा. आता बायसेप करायची गरज नाही. 3, 2, 1. दोन्ही चिकन आहे इथे. चिकन बिर्याणी हो गया. Out. 5, 4, 3. अरे हलकं. घे तुला कसं पाहिजे तरी 2 हात तो पण पकड घे. नको. नको 5, 4, 3, 2, 1. इझी गेम आहे. अविनाश पकडे जरा. आता बघा गेम कसा आहे माहिती आहे का, खूप सोपा गेम आहे. मी इकडे टायमर लावणार, ठीक आहे. जो कमी टायमरमध्ये हा गेम कम्प्लीट करेल तो जिंकला. कमी टायमिंग विनर असणार. तर कसं करायचं, दोन्ही हात यूज करायचे, ठीक आहे. 1 स्टार्ट. कितीचा टाकलाय? आणि तू जेवढा कमी सेकंड असेल तेवढं तू विनर. तुझा लास्ट झाला, लाईन झाली की मी इकडे स्टॉप करणार, मी चिटिंग नाही करणार. ओके 11 सेकंड 76. 2, 1 स्टार्ट. स्टार्ट. आता इथे मी कॅमेरा जर अविनाशला पकडायला देतो आहे. 9 करना है उसको मैंने पहले एग्जैक्ट 9. 9 सेकंड. पहिला नंबर. स्टार्ट. चालेल. कोणताही कप मोडू नका. कप मोडलं की 5 रुपये लागणार एक्स्ट्रा. स्टॉप. 25, 51. मम्मी या इथे बाहेर. अरे तू बाद में खास ना, इधर गेम चल रहा है यार मम्मी. इधर स्टार्ट. पटापट 1389. 1389. वा दोन पण टायमर आहे. जो कमी टायमर मध्ये करेल तो जिंकला. पण 2 हा हात तर आतापर्यंत तुझी फर्स्ट आहे. तिने 9 सेकंड्स मध्ये केलंय. 9 सेकंड. सगळं करायचं. आणि जिंकणाऱ्यांना तुम्ही 200 रुपये देणार आहे. तुम्ही ये क्या भी इसको क्या चला दे. स्टार्ट. पटापट कर मम्मी, कमी सेकंड्स आहेत. धुवून द्यायला भांडी धुवून द्यायला पटकन. 13.68. मीन्स कितना हो गया ना, मैं जीता. नाही मैं जीता. तुम्ही फक्त 9 सेकंड. तुम्हाला फक्त 200 रुपये दे. मैं हारायला. मी 13 सेकंड मध्ये केला हाँ आणि 9 सेकंड मध्ये हिने केलं. अच्छा. जरा 200 रुपये आणा तो. हाँ काय सुटायला नाही. चालतील 500 चालतील. असं ना गिफ्ट पाहिजे. जिंकलो मी. मग जा बोल. मेरे पास 10,000 है. चलेगा. 10,000 का नोट है. चालेल आम्हाला. स्टार्ट. अरे पटापट बायकोला हरवायचंय की नाही. अरे पटापट. 11.70. सेकंड राईट 100 रुपये. थांबा. जिंकली तू.
जा घेऊन जा चिकनाला ते घेऊन जा लेके जाओ. कसं वाटलं पूजा फॅमिली गेम? एवढे तुम्हाला 10-12 ग्लास विनर काढू माहिती काय इकडे काय मच्छी नाही ते चिची शी नाव चिची कोणी ठेवलं तू नाव काय हे तुमची मुलगी चाल उल्हास मध्ये का पाणी इथपर्यंत येतो बघा ते फिरायला त्या बदलापूर वेस्ट मध्ये पण आश्रम आहे तिकडे पण आपण जरा व्हिजिट देऊया आता. आता आपण कुठे आलो माहिती आहे का? आपण इकडे बदलापूर वेस्टला पण फिरतोय ना, तर बदलापूर वेस्टला इकडे बारबी डॅम आहे, बारबी धरण त्याला म्हणतात, आणि आपण तिकडे आलेलो आहे बरोबर ना. आणि मम्मी आणि आई तिकडे बसलेले आहेत आपल्या रिक्षामध्ये. इकडून धरणाचं पाणी सोडतात का इकडनं? चालू असलं तर दिसलं असतं आपल्याला. चला आता पाणी वा वा वा. आता आम्ही जरा वरती आलेलो आहे आणि इकडून तुम्हाला एरिया दाखवू. मामा इथे कामाला छान वाटतं ते, दिसायला छान वाटतं एकदम है ना. बसा बसा. ही माझी मुलगी आणि हे आता लग्न झालं आजे जावई आणि हे सासू त्यांच्या विक्रोळीला असते. हा विक्रोळीला मी तुम्हाला जय श्री आज जाऊ शकता आपण मंदिरात. तर इकडे आलो आहे, जर तिकडे विश मागितले पूर्ण होते तर मी सर्व सबस्क्रायबरांची चांगली हेल्थची विश मागतो. सर्वांना हेल्दी ठेवा बस. सर्व सबस्क्रायबरांना आपल्या सर्व व्ह्यूवर्सला सर्व बघतात आहेत. आम्ही इकडे आलो म्हणजे तुम्हालाच घेऊन आलो आहे. माझी विश इकडे आहे की देवाकडे की सर्वांना हेल्दी ठेवा. जेवढे कोणी बघतात जेवढे कोणी नाही बघत त्यांना सुद्धा आमच्या सर्व फॅमिलीला हेल्दी ठेवा. चला आता आम्ही इथे रेडी झालेलो आहे. पंखा लाईट घर सर्व पॅक करा. आम्ही चाललो आहे परत विक्रोळीला. कॉल आलेला आहे गाडीवाल्याचा. चला नको लॅपवर नको, पाय खाली ठेव ना. बसले का व्यवस्थित? काजल तुझा पांडा कुठे ठेवला? पांडा पांड्याला पाठी ठेवणार. धूल लागेल तुझ्या पांड्याला, धूल लागेल तुझ्या. तुम दो काम करो. कौन से? पहला से LIC पॉलिसी से लिंक करो, फिर NSDL या CDSL. आमची मंडळी उठलेली आहे. 15 मिनिटाची झोप काढून उठले. झोप लागली का काजल तुला? तू तर पांडा तर झोपलेलाच असतो. पांडा झोपतो तो. चला उतरूया आपण जरा. कशाला उतरली रे? ते काय करताय? गॅस भरतात गॅस. गॅस भरताय गाडी. स्टेशन लिहिलंय का तिकडे? हा तो ना घनसोली घनसोली. घनसोली पूजाचा. पूजा इथे ऑफिसला आहे घनसोली. चल जाऊया. चला झाला आपला गॅस भरून. बसा. काजलला कसं तरी होतंय वाटतं. दिलू धरते हात काढला ते. होय दिलू. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे. ह्या पप्पी आहे नुसतं पप्पी. हे तर. आजकाल आम्हाला तुम्हाला सांगू हे खायची ना लई इच्छा होते. हे आम्ही ना जेवणाबरोबर वरण भातामध्ये पण घेते असं म्हणजे हा पापड नाही आम्ही ना, जेवणाबरोबर हे घेतोय. बनवते. असं नाही घेत. ती म्हणते जेवणाबरोबर घेतो. वरण दाल भात घेतो आणि असं पापड खातो फ्राय जेवण. करायचाच नाही हा बटाटा आहे हा तेच तेच म्हणून मी खायला लागलो हे आता. मम्मीचा बटाटा फ्राय कमी झाला ना मी आता हे खातो मी. म्हणजे जास्त नाही का असे 5-6 खातो. तुम्ही पण खाता का सांगा?
दिलू तू खाता काय बघते काय बघते माझी बाबू अबो पांडा अबो पांडा काय करते बाबू तू चहा बनवला. बाबू तुझी आई लावते साबू. बाबू तुझी आई लाव आमच्या बाबूला लागली वाटतं चहाची सवय. टॉनिक आणला की हा तुमच्या सुनेनी. टॉनिक आणलाय ते पण दूध टाकून आणलाय आणि तुम्हाला दूध नाही विसरली वाटतं विसरली. जाऊ दे आता.